बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सिंधुदुर्गात गोमांस तस्करी खपवून घेणार नाही, मुख्यमंत्री तर मोक्कासारखे कायदे लावावेत अशा सूचना दिल्यात. अशी प्रतिक्रिया मंत्री नितेश राणेंनी गोमांस तस्करीवर दिली आहे. गौमातेला आम्ही आमची आई मानतो, आमचे राज्यमाता म्हणून तिला दर्जा दिलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की अशा पद्धतीचे कुठल्याच आम्ही कोणच खपून घेणार नाही. निलेश साहेबांनी मांडलेली भूमिका ही आमच्या सगळ्यांचं त्याच्याबद्दल एकमत आहे की आमच्या जिल्हा गोवा किंवा कर्नाटकमध्ये काही वेगळी भूमिका असू शकते, पण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही खपूनच घेणार नाही. म्हणून त्या बाबतीमध्ये पोलीस यंत्रणा अतिशय सज्ज राहिली पाहिजे. आमची भूमिका त्याच्याबद्दल झिरो टॉलरन्स आहे आमच्या सगळ्यांच्या भूमिकेमध्ये आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अजून कडक कारवाया कशा होतील. आता मकोकापासून सगळं लावण्याचे आदेश अगर मुख्यमंत्री साहेब देत असतील तर मग आपण हात आखडता का घेतोय? आपण का कडक भूमिका घेत नाहीये? आपण का नुसतं तस्करी करणाऱ्यापेक्षा मुख्य आरोपींना आपण का पकडत नाहीये? ह्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेतली जाईल असा विश्वास SP ने आम्हाला दिलेला आहे. गौमातेला आम्ही आमची आई मानतो, आमचे राज्यमाता म्हणून तिला दर्जा दिलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की अशा पद्धतीचे कुठल्याच आम्ही कोणच खपून घेणार नाही. निलेश साहेबांनी मांडलेली भूमिका ही आमच्या सगळ्यांचं त्याच्याबद्दल एकमत आहे की आमच्या जिल्हा गोवा किंवा कर्नाटकमध्ये काही वेगळी भूमिका असू शकते, पण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही खपूनच घेणार नाही. म्हणून त्या बाबतीमध्ये पोलीस यंत्रणा अतिशय सज्ज राहिली पाहिजे. आमची भूमिका त्याच्याबद्दल झिरो टॉलरन्स आहे आमच्या सगळ्यांच्या भूमिकेमध्ये आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अजून कडक कारवाया कशा होतील. आता मकोकापासून सगळं लावण्याचे आदेश अगर मुख्यमंत्री साहेब देत असतील तर मग आपण हात आखडता का घेतोय? आपण का कडक भूमिका घेत नाहीये? आपण का नुसतं तस्करी करणाऱ्यापेक्षा मुख्य आरोपींना आपण का पकडत नाहीये? ह्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेतली जाईल असा विश्वास SP ने आम्हाला दिलेला आहे.